चेटकिणीच्या त्या घराने पेट घेतला होता. विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा धावत घरातून बाहेर येत होते. तोच गाठोड्यावाल्या बाबांना पायाखाली त्या मुलाचं दगडी डोकं पडलेलं दिसलं. त्याच्या गळ्याच्या बाजूलाच जमिनीवर काहीतरी पडलं होतं. गाठोड्यावाल्या बाबांनी ते आपल्या हातात घेतलं आणि ते सगळेच त्या घरातून बाहेर पडले. ते त्या घरापासून 20-25 फूट लांब अंतरावर जाऊन एका झाडाखाली उभे राहिले. त्या तिघांनी मिळून या जंगलात असणाऱ्या सर्वात भयानक अशा शक्तींना म्हणजेच तिघा चेटकिणींना संपवून टाकलं होतं. गाठोड्यावाल्या बाबांचा अंदाज याही वेळी बरोबर आला होता. त्यांना त्यांचा चौथा जादुई दगड हा त्या चेटकिणींकडेच मिळाला होता. पण तसं असूनही त्यांच्या चेहऱ्यावरून ते फारच दुःखात दिसत होते. तो मुलगा कोण होता काय माहीत, पण त्याला माझ्या चुकीने त्याचा जीव गमवावा लागला. खरं तर आधी त्या दाराने मीच आत जाणार होतो, पण वाटलं माझ्या आधी त्या मुलाला सुरक्षित आत जाऊ द्यावं. पण त्यानंतर असं काही घडेल याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. काय माहीत, कदाचित त्याच्या घरचे त्याच्या घरी परत येण्याची वेडी आशा बाळगून असतील. आणि इथे गाठोड्यावाल्या बाबांचे डोळे अश्रूंनी भरले होते. ते एका दगडावर जाऊन बसले. विशाल आणि नयनही त्यांच्या पायाशी बसून राहिले. सूर्याची तीव्र किरणं माझ्या डोळ्यांवर पडत होती, म्हणून मी माझा एक हात माझ्या डोळ्यासमोर धरला. मी कुठे आहे हे समजायला मला जरा उशीरच लागला, पण जेव्हा मला समजलं तेव्हा मी माझ्या डोक्यावर हात मारून घेतला. मी पुन्हा त्याच झाडावर बसलो होतो. कसा माहीत नाही, पण त्या मुलीने मला पुन्हा एकदा जवळपास तिसऱ्यांदा त्या झाडावर आणून ठेवलं होतं. मला माहीत होतं की जंगलाच्या परिसरात जमिनीवर राहण्यापेक्षा झाडावर आश्रय घेणं हे कधीही चांगलंच होतं. पण त्या झाडावर पुन्हा पुन्हा येणं हे जरा मला विचित्र वाटत होतं. असं वाटत होतं जसं की त्या मुलीने त्या झाडावर तिचं घरच बांधलं असावं. पण ती मुलगी, ती आता होती कुठे? मी झाडावर, झाडाखाली सगळीकडे तिला पाहिलं, पण ती आसपास कुठेच दिसत नव्हती. मी इथे तिथे पाहत असताना माझ्या डोळ्यांवर झाडाच्या फांद्यांमधून एक वेगळाच प्रकाश पडला. जणू कोणीतरी आरशाद्वारे सूर्याचा प्रकाश माझ्या चेहऱ्यावर मारत असेल. मी तसाच त्या झाडावर उभा राहिलो. तिथून जरा लांबवरचंही दिसू शकत होतं. मी पाहिलं तर तिथून जवळूनच एक नदी वाहत होती. पुढे त्या नदीत मला हालचाल दिसू लागली. ती मुलगी त्या नदीच्या पात्रात उतरली होती. मी तिच्याकडे एकटक चोरट्या नजरेने पाहत राहिलो. पाण्यात उतरताच तिच्या चेहऱ्यावर, तिच्या अंगावर चढवलेला तो पानांचा, झाडा फुलाचा रंग पाण्यात विरघळून गेला होता. आता तिच्या शरीरावर फक्त तिचं सौंदर्य उरलं होतं. पण मी हे काय करत होतो? मी भानावर आलो. परक्या मुलीकडे अशा अवस्थेत पाहणं, मी माझी नजर लगेचच दुसरीकडे फिरवली आणि मी कसा बसा त्या झाडावरून खाली उतरायचा प्रयत्न करू लागलो. मी झाडावरून खाली उतरेपर्यंत ती मुलगी माझ्या मागे येऊन उभी राहिली. मी पाठी वळताच एकदम दचकलोच, पण मी चेहऱ्यावर तसे भाव आणू दिले नाहीत. आता माझ्याकडे तसा बराच वेळ होता, म्हणून मी तिच्याशी जरा बोलायचा प्रयत्न केला. ती नेमकी कोण आहे? इथे काय करते? तिचा मला वाचवण्यामागचा उद्देश काय होता? वगैरे वगैरे. आणि ती तिच्या तुटक्या तुटक्या भाषेत माझ्याशी पहिल्यांदा बोलत होती. मेरा भाई यहाँ आया और वो गया, मुझे दिखता नहीं वो. कदाचित तिला असं म्हणायचं होतं की ती तिच्या भावाच्या शोधात इथे आली होती. तिचा भाऊ या जंगलात आला होता आणि तो अचानक कुठे हरवला गेला. ती कदाचित त्याच मुलाबद्दल बोलत नसावी जो त्या चेटकिणींच्या हल्ल्यात मारला गेला होता. पण मला मात्र तिथे काय घडलं याची काहीच कल्पना नव्हती. जसं मी तिच्याबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो, तशी तीही मला जाणून घेत होती. तू जादू है? तिचा प्रश्न मला जरा हसवूनच गेला. पण तिच्या या प्रश्नामुळे काल रात्री नेमकं काय घडलं असावं याचा मला थोडाफार अंदाज आला होता. माझ्या शरीरातील मांत्रिकाने काल पुन्हा एकदा त्याचं खरं रूप या जगाला दाखवलं होतं. मी त्या मुलीसोबत बराच वेळ बोलण्याचा प्रयत्न करत होतो. मला तिचे शब्द कळायला तितकंसं जडही वाटत नव्हतं, पण तिचे अंगावरील ते तोकडे कपडे मात्र
तिच्याशी बोलताना तिच्या डोळ्यांवर माझी नजर स्थिर होऊ देत नव्हते, म्हणून मी तर तिच्याकडे बघणंच टाळत होतो. मी माझं तोंड फिरवताच ती माझ्या अगदी समोर येत होती. तिचं हे वागणं मला फारच निरागस वाटत होतं. एवढ्या दिवसाच्या या कठीण प्रसंगात ती तिच्या वागण्याने माझ्या चेहऱ्यावर नकळत हसू आणत होती आणि मला हसताना पाहून तिलाही हसायला येत होतं. आम्ही तिथे बराच वेळ वेड्यासारखे हसतच बसलो होतो. बऱ्याच वेळाने मी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला. मी तिच्यासोबत हातानेच काही खाणाखुणा आणि इशारे करत संवाद करायचा प्रयत्न करत होतो. आधी तर मी तिचे आभार मानले. मी आज फक्त तुझ्यामुळे इथे जिवंत उभा आहे. तू मला दोनदा माझ्या समोर आलेल्या संकटांपासून वाचवलंस. तू मला माझ्या पायावर उभं केलंस. तुझ्या औषधांमुळेच मी आता बऱ्यापैकी चालूही शकतो. पण हे जंगल आहे. मी इथे जास्त काळ राहू शकत नाही. आता मला इथून निघावं लागणार आहे. पण जाता जाता मला तुझी मदत करायची आहे. तू मगाशी काय बोललीस? तुझा भाऊ तो इथे हरवला आहे का? चल आपण मिळून शोधू त्याला. भाई को ढूंढना मुझे मगर नहीं जा रही ये पेड़. ती त्या झाडाकडे बघत अचानकच थांबली. आता जरा विषय थोडा गंभीर वाटत होता. मला मस्करीत जे वाटत होतं ते खरंच तिच्यासोबत घडत होतं की काय? तिला हे झाड खरंच सोडवत नव्हतं. पण का? मी जरा स्पष्टच सांगतो, तुला आता फक्त तुझ्या भावाचा विचार करायला हवा. तो कदाचित तिथे कुठे एकटा असेल. त्याला तुझी खरी गरज आत्ता आहे. तिने होकारार्थी मान हलवली. तिने एकदा त्या झाडावर पाहिलं आणि ती माझ्यासोबत यायला निघाली. आश्चर्य होतं. ही मुलगी तिच्या भावाला शोधायला या जंगलात आली होती आणि ती या झाडाशेजारी चढकून बसली. ती वेडी वगैरे तर नाही ना? तिला याची मुळीच जाणीव नसावी. माझ्या डोक्यात तिच्याबद्दल विचार फिरत होते. 5-10 मिनिटं चालल्यावर ती मुलगी अचानक जागीच थांबली. काय ग, अशी अचानक का थांबलीस? पेड़ बुला रहा है. तिचं हे वाक्य ऐकून माझ्या अंगावर काटाच आला. ही अशी विचित्र का वागत होती? मी तिचा हात पकडला आणि तिला खेचत पुढे जाऊ लागलो. तुला कोणीही बोलावत नाही आहे. कोणीच तुला हाकाही मारत नाही. चल, तिथे तुझा भाऊ तुझी वाट पाहत असेल. आपल्याला आधी त्याला शोधायला हवं. असं म्हणत तिच्या हाताला पकडून मी 4 पावलं पुढे गेलो असेन तोच तिने माझ्या हाताला एक जोराचा झटका दिला आणि तिने तिचा हात माझ्या हातातून सोडवून घेतला. यावेळी मला तिचं वागणं जरा खटकलंच, म्हणून मी तिला समजावायला तिच्या जवळ गेलो. तोच तिने माझ्या एक जोराची कांचिलात लगावली. मला तर क्षणभर हे नेमकं काय झालं तेच कळेना. माझ्या याआधी कोणी अशी कधी कांचिलात मारली नव्हती. मी तिला याचा जाब विचारणार तोच ती तिथून धावतच सुटली. तिच्या वेगात मला धावता येणं शक्य नव्हतं, पण ती कुठे गेली असेल याचा मला निश्चित अंदाज आला होता. मी लंगडतच पुन्हा त्या झाडाजवळ येऊन पोहोचलो. मगासपासून असलेलं प्रसन्न वातावरण आता अचानक बदलून गेलं होतं. मी माझी नजर इकडे तिकडे फिरवली, पण ती मुलगी मला तिथे कुठेच दिसली नाही. तेव्हा मला अचानक तिचा आवाज त्या झाडावरून आला. जा जा इथून. तू मला असा का सतावतो आहेस? मला तुझी गरज नाही. मला कोणाचीच गरज नाही. तिचं हे बोलणं खरंच मनाला लागणारं होतं. मी तर तिची फक्त मदत करत होतो. मी माझ्या पाणावलेल्या डोळ्यांनी तिथून जाणार तोच मला तिच्या बोलण्याची जाणीव झाली. ती माझ्याशी अगदी स्पष्ट शब्दात आणि मला कळेल अशा भाषेत बोलत होती. ही खरंच त्याच मुलीची भाषा होती. मला संशय आला, म्हणून मी वर झाडावर त्या आवाजाच्या दिशेने एकदा माझी नजर वळवली. ती मुलगी वर झाडावर बसून होती. तितक्यातच मला त्या मुलीपाठी एका मुलाची भयानक सावली दिसली. ती सावली त्या झाडावर एखाद्या माकडासारखी सळसळत आत लपून राहिली. मी काही बोलणार तेवढ्यातच ती मुलगी पुन्हा एकदा मोठ्याने ओरडत बोलली. मी सांगितलेलं कळत नाही तुला? जा इथून आता. पण मी तरीही तिच्याकडे पाहत तिथे तसाच उभा राहिलो. तोच काही कळायच्या आत तिने माझ्यावर अक्षरशः उडीच मारली. इतका वेळ माझ्या जीवाची काळजी करणारी ती मुलगी आता प्रत्यक्षात मात्र माझा तिच्या दोन्ही हातांनी गळा दाबत होती. मी कसं तरी तिला एका बाजूला ढकलून दिलं, पण ती तिथेच थांबली नाही.
तिने तिच्या पाठी अडकवलेला एक टोकदार बाण काढला आणि तो हातानेच सरळ माझ्या पोटात घुसवला. पोटात गरम सुरी घालावी अशा त्या वेदना होत्या. ती हे काय करत होती? मी तिला माझ्यापासून लांब ढकलून दिलं. तोच वरून आवाज आला, त्या मुलीपासून तू लांब राहा, नाहीतर ती यात नाहक मारली जाईल. तू जर तिला माझ्यापासून लांब नेण्याचा प्रयत्न केलास तर तिचा अंत निश्चित असेल. तिला जगायचं असेल तर आता तरी तिच्याकडे एकच मार्ग आहे. आयुष्यभर तिने माझ्यासोबत या झाडावरच राहायचं. मी माझ्या पोटात रुतलेला तो बाण अलगद बाहेर काढला. मला आता काहीतरी ठाम पाऊल उचलणं गरजेचं होतं. पण तिथे झाडावर बसलेला तो त्याचा खेळ चांगलाच खेळत होता. ती मुलगी पुन्हा एकदा तो बाण घेऊन माझ्यावर हल्ला करायला धावत आली. क्षणात मी तिचा हात हवेतच पकडला आणि दुसऱ्या हाताने मी तिच्या जोरात कानाखाली मारली. झोपेतून धडपडून जाग यावी तशी ती शुद्धीत आली. माझ्यापेक्षा माझ्या शरीराची जर कोणाला या क्षणात सर्वात जास्त काळजी वाटत होती तर तो मांत्रिक होता. तिथे ते संपूर्ण झाड त्याच्यात अचानक जीव यावा तसं ते हलू लागलं होतं. त्या झाडाच्या जाडजूड फांद्या त्याच्या असंख्य हाताप्रमाणेच वाटत होत्या. ते हात माझ्याकडेच वळणार, तोच माझ्या शरीरातील मांत्रिकाने एक वेळ त्या झाडावर रागातच त्याची नजर फिरवली. तोच ते झाड क्षणात शांत झालं. जणू झाडावरच्या त्यालाही मांत्रिकाच्या शक्तीचा अंदाज आला असावा. पण आता मांत्रिक थांबणारा नव्हता. मांत्रिकाने त्याचा हात त्या झाडाच्या खोडावर ठेवला. आकाशातून अचानकच एक भयंकर वीज कोसळली. ती सरळ त्या झाडावरच पडली आणि ते झाड क्षणात आगीच्या विळख्यात सापडून गेलं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.